ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल यांचा केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल, ईडीचा वापर विरोधकांना संपवण्याचं षडयंत्र, सिब्बलांचा आरोप। देशात लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर सगळ्यांनी ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहायला हवं, उद्धव ठाकरेंचं आवाहन। उद्धव ठाकरेंची 5 मार्चला खेडच्या गोळीबार मैदानात जाहीर सभा, सभेची जय्यत तयारी। भाजपला धडा शिकवण्याचा निर्धार करत उद्याची कोकणात सभा, आमदार भास्कर जाधवांचं विधान। बाप मुख्यमंत्री झाला आणि लेख मंत्री झाल्यानं शिंद्यांनी गद्दारी केली, परभणीचे खासदार बंडू जाधवांचा उद्धव ठाकरेंना घरचा आहे। विधिमंडळ नाही तर चोर मंडळ अशी टीका करणाऱ्या संजय राऊतांवर गुलाबराव पाटलांचा निशाणा। याच चोरांच्या मतांवर तुम्ही खासदार झालात, त्यामुळे संजय राऊत महाचोर आहेत का, गुलाबरावांचा सवाल। आपचे हरिभाऊ राठोड यांचा पक्ष आणि पदाचा राजीनामा, राठोड भारत राष्ट्र समितीच्या संपर्कात असल्याची सूत्रांची माहिती। आमदार जितेंद्र आव्हाडांच्या मतदारसंघातील विकास कामांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन, त्यानंतर आव्हाडांची पुन्हा पाहणी। मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलेली कामं स्थानिक नगरसेवकांच्या प्रयत्नांनी झाली, आव्हाडांचा टोला। चंद्रपूर मूल मार्गावर अपघातग्रस्तांसाठी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवारांचा जिल्हा शल्य चिकित्सक आणि वैद्यकीय अधिष्ठातांना फोन। सोलापुरातल्या नियोजन भवनात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बैठकीत शेतकऱ्यांचा गोंधळ, कांद्याला हमी भाव देण्याची मागणी करत जनहित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची घोषणाबाजी। कांद्याबाबत उपमुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेची तातडीनं अंमलबजावणी केली जाईल, सगळ्या बाजार समित्यांना तसे आदेश देण्यात आले, कृषी मंत्री अब्दुल सत्तारांचं वक्तव्य। राज्याचे प्रश्न सोडवण्याऐवजी काही नेत्यांकडून जिरबाजिरबीचं राजकारण, मात्र एक दिवस तुमची जिरेले लक्षात ठेवा, बाळासाहेब थोरातांचा महसूल मंत्री विखे यांचं नाव न घेता टोला। कसब्यात महाविकास आघाडीच्या रवींद्र धंगेकरांच्या विजयानंतर कोल्हापुरात होर्डिंग्स, दिस इज धंगेकर म्हणत चंद्रकांत पाटलांना टोला। जुन्या पेन्शन योजनेसाठी सरकारी कर्मचाऱ्यांचं कोल्हापुरात आंदोलन, गांधी मैदानात शेकडो कर्मचारी एकवटले। बेळगावचा बेळगावी उल्लेख केल्याप्रकरणी अमोल कोल्हेंचा माफीनामा, अनावधानानं बेळगावी असा उल्लेख, अमोल कोल्हेंचं स्पष्टीकरण। सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीचं चुलीवर स्वयंपाक करत आंदोलन, गॅस दरवाढ आणि महागाई विरोधात राष्ट्रवादी आक्रमक। हिंगोलीच्या औंढा नागनाथमध्ये ठाकरे गटाच्या शिवगर्जना मेळाव्याचं आयोजन, या मेळाव्याला जिल्हाभरातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित। बीडमध्ये एका हॉटेलसमोर पोलिसांना 3 जणांकडून मारहाण, आरोपींविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल। वर्ध्यात 3 दिवसीय शंकरपटाचं आयोजन, नांदगाव खंडेश्वरमधल्या लक्ष्मीने हाकली बादशाह आणि टिकल्या नावाची बैल जोडी। नंदुरबारमधल्या धडगाव तालुक्यात अवकाळी पावसाची हजेरी, धडगाव शहर आणि तोरणमाळ परिसरात हलक्या स्वरूपाचा पाऊस। भिवंडी जलदगती न्यायालयात खासदार राहुल गांधींवरील सुनावणी 1 एप्रिलला, 2014 लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान आरएसएसच्या कार्यकर्त्यांनी महात्मा गांधींची हत्या केल्याच्या वक्तव्यावरून खटला सुरू। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।